बिटको रुग्णालयात वारंवार रुग्णांना वेगवेगळ्या समस्यांना सामोरे जावं लागतंय. डॉक्टरांची अपूर्ण संख्या, उपचारांच्या अपूर्ण सुविधा यामुळे आयुक्तांचा हा पाहणी दौरा महत्त्वपूर्ण होता. इथल्या नवीन बांधकामानंतर आता ही नवीन इमारत कशी कार्यरत होईल या दृष्टीनं येणाऱ्या अडचणी दूर करण्याचा आणि त्यात सर्व सुविधा देण्याचा प्रयत्न असल्याचं आयुक्त गमे म्हणाले. नवीन बांधकामाच्या दृष्टीने आता आपल्याला ज्या काही अडचणी आहेत त्या कशा दूर करता येईल आणि लवकरात लवकर आपल्याला कसं सुरू करता येईल याच्यासाठी ज्या काही सूचना आवश्यक देणं त्यांना काही आपल्याला अजून काही टेंडर प्रक्रिया करावं लागतील ते आपण करण्याचं आता नियोजन केलेलं आहे. मात्र एकीकडे महापालिकेचं उत्पन्न 1000 कोटींनी घटल्याचं बोललं जातंय, त्यामुळे या नवीन रुग्णालय इमारतीचा खर्च महापालिकेला कसा परवडेल यावर सर्व प्रकारे विचार करूनच निर्णय घेणार असल्याचंही आयुक्त म्हणाले. तर रुग्णांची हेळसांड थांबवण्यासाठी डॉक्टरांची भरती करणार असल्याचं आयुक्तांनी सांगितलं. चार आठवड्यामध्ये काही डॉक्टर्स आपण इथे दिलेले आहेत, त्यापैकी आता एक जॉईन झाले, चार अजून जॉईन व्हायचे आहेत. पुन्हा आपल्याला इथे फिजिशियनची गरज आहे, ते मी सूचना दिल्या. वॉक इन इंटरव्ह्यू घेऊन इथं चार फिजिशियन देण्याचाही आपण प्रयत्न करू. त्याचं मी आज बघितलं आहे सर्व, त्याचं जे काही धोरणात्मक जे काही निर्णय घ्यायचे असेल त्याचं अनालिसिस करून आपण निर्णय घेऊ. आयुक्त गमे यांच्या या दौऱ्यानंतर आता नक्की फरक पडून रुग्णांची हेळसांड थांबणार का हे दिसतंय. रवींद्र जाधव, दक्ष पोलीस न्यूज, नाशिक रोड.